हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं द क्रेझी फूडी नीलम या चॅनलमध्ये. तुम्ही चना डाळ घालून फ्लावरची भाजी कधी बनवली आहे का? तर तीच आज मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य हे घेतलेलं आहे: कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे हे इकडे आपले गरम मसाले पण आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, कढीपत्ता ॲड करायचा आहे त्यामध्ये आणि तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो ॲड करायचा आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट पण छान अशी परतवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत आपल्याला तेलावर असा छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची जी उभी चिरून घेतली होती ती ॲड केली, हळद ॲड केली, जिरा पावडर घालायची आहे थोडीशी, लाल तिखट आणि धने पावडर. तर हे आपले मसाले आहेत या भाजीचे. तर हे छान घालून आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं आपल्याला छान परतवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जी चना डाळ आपण भिजवून घेतली होती तर ती ॲड करायची आहे. चना डाळ मी ते अर्धा तास भिजवलेली आहे, ती ॲड केली आणि चना डाळ छान अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये जो फ्लॉवर आहे आपला तो ॲड करायचा आहे आणि छान आपल्याला हे सगळं असं तेलामध्ये छान मसाले आपले सगळीकडे फ्लॉवरला लागले पाहिजे अशा प्रकारे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं तरी आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि परत एकदा छान असं सगळं मीठ आपल्या फ्लॉवरला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे एक 7-8 मिनटासाठी वाफेवर असंच फ्लॉवर आणि चण्याची डाळ शिजू द्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं एक अर्धी वाटी होईल एवढं गरम पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर परत झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटासाठी छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता छान आपली भाजी शिजलेली आहे. चना डाळमुळे भाजीला एक वेगळीच चव येते. तर तुम्हाला ही माझी झटपट अशी फ्लॉवरच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.